श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त नमस्कार प्रेमळ स्वामी भक्तांनो आज आपण एका अत्यंत शक्तिशाली आणि भक्तिमय मंत्राची यात्रा सुरू करूयात आज आपण ओम नमो भगवते सच्चिदानंद स्वामी समर्थाय नम या मंत्राचे श्रवण करणार आहोत हा मंत्र शांती आत्मिक उन्नती आणि गुरूंच्या कृपेचे चैतन्य आपल्याला अनुभवायला मदत करते हा मंत्र आपल्याला मनातील तणाव दूर करून आत्मविश्वास वाढवतो आणि जीवनातील अडचणींमध्ये मार्गदर्शन करतो अनेक भक्तांनी मंत्राच्या नियमित जपामुळे संकटांवर मात केली कर्जमुक्ती मिळवली आणि जीवनात सकारात्मक बदल अनुभवले बिहू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वाक्यामुळे भक्तांमध्ये गहन विश्वास जागृत होतो नियमित मंत्र जपाने मन आत्मा आणि चित्ताचे शुद्धीकरण होते यामुळे भक्तांना आध्यात्मिक वाढ गणनाशक्ती स्पष्ट वाटते चला तर मग या मंत्राची अनुभूती आलेली एकता आपण श्रवण करूयात एका भक्ताने आयुष्यातील गंभीर समस्यांवर अनेक उपाय करूनही निराशा अनुभवली होती त्याने फक्त विश्वास ठेवून केवळ तीन दिवस पूर्ण एकाग्रतेने आणि श्रद्धेने स्वामी समर्थांचा जप सुरू केला मंत्र न बदलता वेळा न मोजता चिकित्सक मानसिक भूमिकेत मंत्र जपला तीन दिवसानंतर त्याला स्पष्ट अनुभूती झाली फेअर नो टायम विथ यू भीती बाळगू नको मी तुझ्या पाठीशी आहे या अनुभवाने त्याच्या मनात गहन विश्वास निर्माण झाला आणि त्याच्या परिस्थितीत बदल दिसायला लागला चमत्काराचा पाया म्हणजे मनातील श्रद्धा आणि स्वामींचे आश्वासन त्यांच्या भक्तांच्या हृदयात जिवंत होऊन प्रत्युत्तर देते या कथेतून मनाला काय भिडले तर तीन दिवसाचा छोटा वेळ पण मनाचे संपूर्ण तेजस्वी चेतना निर्माण केला फेअर नॉट हे वचन भक्तांच्या अंतर्मनात पोहोचते परिस्थिती झटपट बदलली नाही पण भक्तांच्या अंतर्मनात बदल झाल्याने अंतर्मना तो नक्की पुढे जातो ही फक्त सुरुवात आहे पण विश्वास निर्माण झाला की स्वामी समर्थ कायम सोबत आहेत तुम्ही ही तीन दिवस भक्तीने मंत्र जपा आणि अनुभव सांगा या कथेतून भक्तांना आपणही जाणवू शकतो असा आत्मीय आणि वास्तविक अनुभव निर्माण होतो ही कथा प्रेरक मनाला भिडवणारी आणि स्वामी समर्थांच्या भक्तांमध्ये दृढ श्रद्धा निर्माण करणारी आहे तुम्ही आता तयार आहात का एकाग्र मनाने आणि श्रद्धेने जपूया हा मंत्र या प्रवासात तुमची साथ हवी आहे एक श्वास घ्या आणि सुरू करूया या मंत्राचा जप असे नवनवीन मंत्र ऐकण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच लाईक करून बेल आयकॉनला प्रेस करा जेणेकरून आमचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी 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 समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय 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 नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी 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 समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी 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 समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी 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 समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी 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 समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी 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 समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समरताय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सच्चिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समर्थाय नमः ॐ नमो भगवते सचिदानन्दस्वामी समरताय नमः